हाय मैत्रिणीनो. तर भाजीचं आज भाजीचा प्रकार बघणार आहोत आपण. तर इथे मी वांग, बटाटा आणि वाटाण्याची भाजी करणार आहे. पातेल्यात मी पाण्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि ह्याच्या मीडियम साईजच्या फोडी करून त्यामध्ये घातलेले आहे, जेणेकरून आपलं वांग काळं पडणार नाही आणि वांग्याची कीड वगैरे असेल ती निघून जाईल. ओके. बटाट्याचे काप पण मी मोठे मोठे असे ठेवलेले आहे. तर ही भाजी खाल्ली तर तुम्हाला लग्नामध्ये जी बटाटा आणि वांग्याची भाजी असते त्याचीच आठवण येईल. इथे मी खोबरं भाजून घेतलेलं आहे, आलं, लसूण आणि कोथिंबीर एवढंच वाटण आहे. बाकी काहीही एक्स्ट्रा आपण मसाले वापरलेले नाही आहेत. ठीक आहे. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आणि मोहरी टाकली आहे. ती चांगली तडतडली की जिरे टाकणार आहोत आणि नंतर कढीपत्ता भरपूर सारा टाकलेला आहे, कारण ह्या भाजीला कढीपत्त्याने खूप चांगली चव येते. आणि ते वाटून घेतलेलं पण वाटणसुद्धा टाकलेलं आहे. तर हे वाटण आपण हलवत हलवत चांगलं भाजून घ्यायचं आहे. आपण नेहमी शेंगदाण्याचा कूट वगैरे घालून करतो, पण ह्या वेळेला मी शेंगदाण्याचा कूट अवॉइड केलेला आहे. फक्त खोबऱ्याचं वाटण आहे, थोडं प्रमाणात खोबरं वापरलेलं आहे. इथे मी हळद टाकलेली अर्धा चमचा, 1-1.5 चमचा तिखट टाकलेलं आहे. तिखट तुमच्या अंदाजाने कमी जास्त करा. आणखीन आता टाकले थोडंसं धणे पावडर टाकलेली आहे आणि इथे एक ट्रिक म्हणजे नवीन जरा काहीतरी असावं म्हणून मी मॅगी मसाला वापरलेला आहे, अर्धा चमचा होईल एवढा. तर ह्याने अगदी भाजी अगदी म्हणजे खूप छानच चवीला झालेली. तुम्ही नक्की ट्राय करून बघा मॅगी मसाला. आणि हे मसाले आपण जरासं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घेऊया. भाजी करायला अगदी साधी सरळ सोपी आहे आणि मस्त सुद्धा चव खूप छान लागते. भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा मस्त लागते. तर इथे आपले मसाले भाजून झालेले आहेत. इथे आपण आपल्या भाज्या ज्या कापलेल्या होत्या, बटाटा, वाटाणा आणि वांग, ते आपण टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया व्यवस्थित. टाकून झालेलं आहे. मसाल्यामध्ये 1-2 मिनिटासाठी आपण व्यवस्थित परतून घेऊया. काही काही वांगी लवकर शिजतात, लवकर गाळ होतात आणि बटाटा थोडा कच्चा राहतो. पण आपण अशा पद्धतीने जर परतलं तर दोन्ही एकसाथ व्यवस्थित शिजले जातात. वरून चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ घालून हे आपण भाजी परत परतवून घ्यायची चांगली. परतताच भाजीला खमंग असा वास सुटलेला आहे. इथे भाजी व्यवस्थित परतून झालेली आहे आपली आणि आपण त्याच्यामध्ये शिजण्यासाठी पाणी घातले. ते कसलं, मिक्सरमध्ये जो थोडा मसाला राहिलेला तोच विसळून 1 वाटीभर पाणी आपण ह्याच्यामध्ये ॲड केलं आहे. पण ह्याच्यामध्ये मला नाही वाटत आहे शिजेल. अजून एक अर्धा पेलाभर आपण पाणी ॲड करूयात. ठीक आहे. तर असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एक 5 ते 10 मिनटं मंद आचेवरती शिजू द्यायचं आहे. मध्ये मध्ये चेक करत होते मी, तर तुम्हीही करा नक्की. तर जवळपास अशा प्रकारे आपली भाजी रेडी झालेली आहे. ह्याच्यामध्ये कुठलंही दाण्याचा कूट किंवा पीठ किंवा दुसरा कुठलाही आपण जास्त मसाले नाहीत घातलेले. फक्त हिरवं वाटण आणि थोडा मॅगी मसाला वापरलेला आहे. तर बघा इथे बटाटा अगदी छान शिजलेलं आहे. वांगं तर शिजलेलेच असणार आहे, कारण वांग्याला जास्त वेळ लागत नाही आहे. मस्त झालेलं आहे. कमी तेलात, कमी मसाल्यात मस्त असं चवीला छान लागणारं वांगं, वाटाणा आणि बटाट्याची भाजी आपली रेडी झालेली आहे. तुम्ही ही नक्की करून बघायची आहे.
आणि मला कमेंटमध्ये सांगायचे की बाबा कशी झाली. ठीक आहे, थोडी आपण कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. वरून थोडी कोथिंबीर घातली की दिसायला छान दिसतं आणि फोडणीत थोडी कोथिंबीर घातली की चव चांगली येते. ओके. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आवडले असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायचे, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरायचं नाही आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. नंतर भेटू. बाय.